Yadok kichapilena, apile pirna dubara. Auto se papilena, apile pirna dubara. Aishwani? Kai gar? Aishwani? Kar gora? Kai kai karta? Are kai nai baba? Lagnal jayche munun thamle gaadi chi vaat bakhte. Lagnal jayche? Ha. Konacha lagne? Are pavnecha lagne. Hoy tumcha pavnecha lagne. Ha. Itha banquet hall la lagne. Ayo. Banquet hall la lagne? Ai la lait mota lagne diste kai le ba? Are le mota lagne tul chhau ka 15 prakar che ta item ethe jevayla. An 5 prakar che sweet to vegrech. Hoy. Lagna le mota baba. Le thata mata te. Mage lagnal javach lagte kai nu. Aishu hoy ni mala pan yaiche lagnala. Tula, nai nai, tul nai jamaycha gore. Nai. Ka mala ka nai jamna. Are te janna bolavtat na amantran asta na tyanna java lagta tit dusryanna bahar chan entry nasti tit tumhala ta amantran hai na ha mala hai kyala kay hote tava tumhala amantran madhe mala amantran e nahi baba asa nahi chalaycha tu asa kuda yanar gola hap chaddi var uga hastan sagle tula tula hastan an mala hastan noko tu apla gharich ra una tana thindu noko apla ghari jan jaun jhop chaddi change karun yeto na mala adi tita jayla ushir zala ata ardha tasat lagna chalu hoin tula chaddi change karun yayla tas jain ba thike jaure asa cheto asa kuda yeto golya nako baba hastan manle tula aplyala sagle kashala uga lokat aplya tamasha karaycha aishu ni tumi evde 15 prakarche padartha jagitle tonale itat pani yay lagle ton mi yanar yanar mala kay maiti are mi tula gavatun yetana na samosa anin ek ani yo kachuri anin nai tu raite nai nai nako mi yanar mhanje yanar mala bai tu asa lan lekra ani hatta kartu na gole mang mala nai patat gade tyachmule loka hastan aplyala tul kalat kasa nai kasala hastat loka ma yas lan lekra ani hatta kartet ka rastyavar yanare janare kay mante challe mi noko dokho aishu ani mi yanar gole padar sod saadi phatan nai yanare mala mahit nai an nai kartak tula aishu ani mi jast le khanar thodat khai are sod baba fakt 15 15 ta paiki ek ek ch khain mi sod tu aishu ani mi yanare mala mi yanare yanare are gole sod bar kas gole अरे बंड्या आयुषवाणी लग्नाला चालली बँकेट हॉलला आणि तिथे 15 प्रकारचे पदार्थ खायला माझी येणार आहे अरे बंड्या तिथे ज्यांना आमंत्रण आहे ना त्यांनाच एंट्री आहे या कुठं नेऊ तिथं आणि समजा नेलं आणि काढलं याला बाहेर मग काय करायचं मग याला कसं नेऊ याला कळत नाही सोड म्हणलं गोळ्या गोळ्या तू थांब ए थांब गोळ्या काय आयशु नाही म्हणते तुला लग्नाला कशाला उगच माग लागला तरी तिच्या मी जाणार तो कसं लहान लेकरान करतो गोळ्या तू पदर सोड आयशु मी याला धरून ठेवतो तू जा पदर धर रे गोळ्या सोड गोळ्या पदर सोड गोळ्या अरे पदर सोड ना आयशीचं पदर फाटला तर तिकून आपण पदर पसरणार आहे सोड पदर नाही मी सोड मी जाणार सोड मला यायचंय जाऊ कसा पदर बंड्या तेलगू दुलेखर तो तसा पदर नाही सोडायच करगुत गुले त्याला धरून ठेवला बंड्या बंड्या सोड तुला आयशीची शपथ आहे बंड्या सोड गोळ्यांनी लय टाइम पास केलाय आज माझा किती उशीर झाला लग्नाला भेटत नाही काय खाणं अरे गोळ्या तू सोड मला राव तू कळत का तो माणसं येते गोळ्या बघतात ती गाडी तुला हसत बघत गेलाय ए तुषार ऐक ना ये गोळ्याला धरून ठेव ए अरे गोळ्या असं का धरून चाललाय आयुषला अरे दुसऱ्या आयुष वहिनीच्या पाहुण्याचं लग्न बँकेट व्हायला 15 प्रकारचे ना पदार्थ खायला पाच प्रकारचे नुसते गोड पदार्थ गोळ्या गोळ्या असं 2 मिनिटं धरून ठेव मी 5 मिनिटात येतो जाऊ नको का ये लवकर ये लवकर घालू लवकर ये आता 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 कुठे जाता ना आता नेवाच लागणार मला बंड्या गोळ्या तू शक्ती गमूस काढायस लायकीची गोळ्या तू सोड बर का सोड म्हणते ना मला असं जायचं लागणार जातो एकटा बोंबलत आईशोनी पत्त तरी सांगा पावले नाराज होते मी तुमच्यावरच जाऊन येतो आईशोनी ए बंड्या तू काय करतो इथं बसून अरे गोळ्या काय आता काय नाचणार आहे का उन्हाचं किती ऊन पडायले राव बसले निवांत अरे गावात काय चाललंय तुला याची खबर आहे का काय चाललंय अरे गावात एक बाई आली
काय म्हणतोस? आणि ती 200 रुपयात खुश करून देती. काय 200 रुपयात? हा 200 रुपयात खुश करून देती. अयो काय काय करू देती रे? सगळं तू म्हणशील ते करून देती. खरं? हा आय लवा राव मग दोन गप्पा. पण मला विश्वास नाही राव, 200 रुपये सगळं कसं काय करू देईल राव? वाटलंच मला तुला आहे ना माझं खोटंच वाटेल. अरे आप्पा मी स्वतः जाऊन आलोय तिच्याकड. आईला मी तर मजा घेतली बो आईच्या गावात कतडक. कसं माहिती का भांड्या, मी बघितलं मला आधी खोटं वाटत होतं पण मी जाऊ बघितलं ना लय माझी आली यार, माझी लय दिवसाची एक्साइटमेंट बाहेर पडली यार. आणि कसं माहितीये का मला बी तुझं जरा वाटतं रे तू मित्र आहे ना माझा, मला पण वाटतं तू आहे ना तू पण माझ्या घ्यावी. काय म्हणतोस? आणि मग आईला गोळ्या 200 रुपयाचे फक्त? 200 रुपये रे फक्त, म्हणून तर तुला सांगायला आलोय पळत. आईला गोळ्या? मी आता ठरवलं की लग्न झाल्याशिवाय काही नाही करायचं म्हणून, पण आता 200 रुपयात म्हणले बघावं लागतं एकदा. आणि आई तुला येणार असेल ना तर तिथे लय नंबर लागलेले, तू येतोय का नाही सांग मला, मी तोपर्यंत तिथे नंबर लावून ठेवतो तुझा. नंबर लागले तुय? हा लय नंबर. तू काय कर, तू हो पुढं मला सांग कुठे यायचं ती, आणि आपला नंबर लावून ठेव. अरे तुझा नंबर लावून ठेवतो ना, तू लवकर 200 रुपये घेऊन ये. कुणाला खुशी देऊ नको माहिती? पण नाही नाही अजिबात नाही, तू काळजीच करू नको आता. एक काम कर, कुठे येऊ? अरे ते खाया करता उस आहे ना तिकडे येतो. बरोबर तू जा आता, उशीर करू नको, दुसरे लाईन लागण. संध्याकाळपासून नंबर येईल ना माझा? अरे मी असल्यावर तू काळजी करू नको. लाव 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 नंबर लवकर. आयशू काय म्हणते? माझं तुझ्याकडलं महत्वाचं काम होतं. एक बोल ना, काय म्हणतो? मला नाही म्हणू का? काम तर सांग बघ, आधी सांग म्हणू का? नाही नाही मी सांगतो ना तुला, मला अर्जंट 200 रुपये लागत आहेत, मला 200 रुपये दे. काय लागतात अर्जंट एवढे? अगं आयशू अर्जंट म्हणलंय ना मी, नाही ग कशाला लागते ते सांगू शकत नाही मी. हा पण लागत आहेत मला पैसे. अरे हा तुझं लागतात, तुला अर्जंट लागतात, पण त्याचं काय झालंय? मी ना सकाळीच भिशी भरली आणि जेवढे थोडेफार काय शिल्लक आहे ना त्याचा मला संध्याकाळी भाजी बाजार आणायचं, माझ्याकडे पैसे नाही म्हणत्या. अगं आयशू देखील राव. अरे नाही बाबा मी काल 10,000 भिशी भरली भांड्या. आयशू दे मला पैसे, मी पायच पडणार नाही तुझे. उठ आहे भांड्या. दे मग पैसे दे मला. उठ भांड्या. देशील का पैसे? देशील का? उठ तू बघू, उठ देते, उठ उठ देते, उठ देते, उठ पाय सोड. अरे हा देते, उठ पाय सोड माझे. एवढे अर्जंट काय पण पाया पडूस तोर माझे. अगं नाही ना मी नाही सांगू शकत ना तुला, मी नाही सांगू शकत. काय भांड्या ऐकत की ग पैसे तुझ्याकडे आयशू? हा मग मी म्हणलं हाय पण मला भाजी बाजार आणायची संध्याकाळी, त्याला ठेवल्यात मी. तो तिकडं कोण आलं बघू? ते बघ ना कोण तरी आलत. दर 200 रुपयाच होते तेवढे. कधीशी काय राव पैसे तितके मोठे आणि 200 रुपये द्यायला माग पुढे बघायला लागलीस? ए बंडे तुला सांगितलं ना भाजी बाजार आणायला ठेवल्यात, कधी देशील परत ते सांग. देतो ना का? पळून चाललो काय तुझ्या 200 रुपयासाठी गाव सोडून? होय ग माझ्याच पैसे माझ्यावरच रुपये करून गेलाय. अरे बंडिया येते लवकर, अजून कसा यायना. ए पंड्या अरे एवढा उशीर असतो का तुला, लवकर ये बोललो. अरे जाऊ दे बाबा, जरा झाला उशीर बाबा, चल आता कुठे लवकर दाखव. चल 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 लवकर. आईला ए ए तू तर मला इथं लय मोठी लाईन आहे म्हणून इथं तर कोणी दिसायला गेले. अरे आता तू येणार म्हणल्यावर गर्दी हुसकून दिले ना सगळे. आईला मित्र आईला खरंच माझा दोस्त आहे यार. बरं झालं आता काय कर तू जा, आम्ही आमचं बघून घेतो, जा तू लवकर. मी कसा जा? पद्धतशीर कार्यक्रम असतो असं कसं? मी पद्धतशीरच करणार आहे ना. ते विचारावं लागेल बाईला आधी. विचारायचं वय? बर बर. बाई माझा जिगरी यार आहे, 200 रुपयात करा, 200 रुपयात. हो चालेल चालेल. काय भांडे 200 रुपये दे बाईला. 200 रुपये द्यायचे का तिला? बर बर तू जा, 200 रुपये देतो मी तिला. हा तोंड बघू दे की तोंड. अजून 200 लागतील. गोळ्या तोंड बघायचे अजून 200 मागायली. मग तुला तोंड बघायचं म्हणल्यावर 200 रुपये द्यावं लागते. बरं जाऊ दे, मला तिचं तोंड नाही बघायचं, डायरेक्ट काय असेल ती डायरेक्ट मुद्देवरचे. 200 रुपये दिले ना? हो दिले दिले. आता तुम्ही तुमचं बघून घ्या काय असेल ते, मी जातो. तुझा तुझा तू डिस्टर्ब करू नको आम्हाला. हा डिस्टर्ब करू नको बाई. चला कुठ? चला की कुठ? 200 रुपये दिलेत की मी तुम्हाला? आलेच 2 मिनिटात.
कुठे बरोबर बरोबर या बरं या हा कुठे बाई लवकर या बरं हा हा आईला इथं शिजूस तर दम असतंय पण न्यूज तर दम नसतंय राव अरे बाबा या साडी चालता याय ना गरम किती होते बघतो का माणसाला आपण 200 रुपये कमवले त्याचं काय तू म्हणतो ते खरंय 200 रुपये कमावलं बाबा तुषार काय लक्ष देऊन चालता येत का नाही का चाललं थोबाड घेऊन मग जायचं तसंच आपण आम्ही बोलत चाललो होतो तुमचं डोळं उघडं होतं ना साईडने जाता नाही आलं तुम्हाला मी तिकडे बघत होते रानात काय आवाज येत होता म्हणून बरं असं दे चला अरे पै असा कुठं चालला अशी काय साडी घातली अर्धा वाटून तू साडी का घातली चार माणसं हसते फॅशनला फॅशन म्हणतात त्याला तेच म्हणलं मी चार माणसं हसते फॅशनला का बरं पुरी जीन्स घालतात तेव्हा जमत का आम्ही का नाही साड्या घालावा ए गोळ्या सांग तिला माणूस सरळ तोंडाने सांगताय ना ऐकायचंच नाही जा चल जाऊन दे बावळटाचे पोरं आजकालची शानीच नाही राहिली कशी घातली ती साडी त्यांनी बावळटावानी काय ग काय झालं असं का तंतन करीत चालला काय का अशू तू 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 ग माझं आता डोकं गरम करू नको पहिलं माझं डोकं लय गरम झालंय आता पहिलं डोक्याच्या मागायला टेन्शन आहे माझ्या अरे पण झालं काय झालं काय म्हणजे काय काय नाही आता तुला काय सांगून सांगून काय उपयोग आहे तुला अरे तू रानात काय करतो तुम्हाला तुला अर्जंट काम आहे 200 रुपये घेतले रानात काय आलं काय केलं 200 रुपयाचं काय केलं म्हणजे तू काळजी करू नको काय नको माझं डोकं गरम आहे तुझे 200 रुपये मी देऊन टाकीन काय विचारू नको मला कुठे गेले काय गेले कसं गेले अरे 200 रुपये तू देशील मला पण तू तन तन का करतोय काय झालंय ते तर सांग अगं का तन तन नको करू म्हणजे एक जणीनं फसवलंय मला स्कॅम झालाय माझ्यासोबत मोठा काय झालं नेमकं ते नाही तुला सांगू शकत मी मग ते 200 रुपये चल माग अगं आता त्या स्कॅमचा तुझ्या 200 रुपयाचा काय संबंध आहे हे बघ एक तर काय झालंय ते सांग नाही तर 200 रुपये दे दोन्ही पैकी एक तुला करावं लागल ऐशू काय आला आता तू दिलेले सकाळी 200 रुपये उसात गेले ऐशू उसात गेले उसात काय गेले 200 रुपये तू दिल म्हणजे काय झालं ते सांगतो का नीट तू दिलेले 200 रुपये ना एका बाईन लुबाडून घेऊन गेली एक बाई कस काय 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 नेमकं झालं काय ते सांगतो का मला गोळ्या सकाळी माझ्याकडे आला होता आणि मला म्हणला एक बाई आहे ती 200 रुपये मध्ये खुश करतीये बर तर मी गोळ्याचं ऐकून मग राहण्यात आलो तिथं उसात आणि त्या बाईला 200 रुपये दिले ती बाई लगविला म्हणजे असं बोट करून गेली गेली तर गेली बाळगरी आलीच नाही सत्यानाश झाला तिचा 200 रुपये गेले तोंड बघितलं तिचं शोध गावात तिला तोंड नाही बघितलं मी तिचं तोंड नाही बघितलं साडी मला माहिती कसल्या कलरची घातली होती तिनं मग शोध तिला कसली होती साडी तुझ्या थोबाडासारखी काय बोलतो मांड्या कशी होती साडी ते सांग थोबाडासारखी काय खरंच तुझ्या थोबाडासारखी होती अशी पांढरी पांढरी कलर म्हण ना थोबाडासारखा कलरच की बर असं मग तोंडासारखा कलर होतो असं सांगायचं ना आधी चल मला माहिती कोण बाई येते चल अयो आशू तुम्ही त्या बाईकडे गेली होती सोय ठोका टाकीन ना बार पुढचं रान आणतोय माणूस सांगतोय मदत करताय ते वाढवाच बोलताय तुला माहिती का कोण येते मला माहिती आई लवर चल त्या बाईकडे बघू तर चल शोध चायला दोषच वसूल करू आपण चल चल होय गा आशू काय तू मला तुषारच्या रानात घेऊन काय आलीस ग तुला ती बाई पाहिजे ना तुझी 200 रुपये वाली बघायची बघायची चल ना दाखवते मज्जा तीच साडी होती का अरे हो तीच साडी होती मग ती तुझी साडी आणि तिच्या शेजारची बसली तुझी बाई ती मिशावाली बाई मिशावाली बाई नाही तुषार रे ती ती उसात बसला होता साडी घालून म्हणून तर त्यांनी त्याचं तोंड नाही दाखवलं तुला काय म्हणतेस मग तुषार नेन गोळ्याने मिळून गंडावलं तुला बावळट मला गंडावलं यांनी मग तुषार गोळ्या चल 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 पुढे चल चल शाळेत यायला नको तुला मारू नका मारू नका अहो गुरुजी माझं शाळा झाली राव शाळा झाली मास्तरला शिकवतो मास्तरला मारू नका मारू नका मारू नका चल पुढे पळून जर गेला तर असा पार्श्व भागावर लत्ता प्रहार करीन ना तुझ्या अहो गुरुजी तुम्ही चुकीच्या ठिकाणी धडकले राव चौकशी केली का गावात माझ्याविषयी अरे गुरुजीला बरोबर कळतं कुठे धडकायचं कुठे चल पुढे मारू नका चल गावात इकडे हिंडायचं नुसते हो म्हणजे चल पांड्या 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 काय रे इकडे गुरुजी राम राम काय झाले अरे गुरुजी मला प्राथमिक शाळेत बसवायला घेऊन चाललेत वा वा गुरुजी लय पुण्याचं काम करायला बघा तुम्ही शाळेत घेऊन जायला ना शाळेत घेऊन जा
याला माणसाला कसं बोलायचं कसं वागायचं ह्याची अजिबात अक्कल नाही याला. हे बघा मला गोळ्या मला काय बंड्या म्हणतोस रे? मला बंड्या अंकल म्हणायचं. काय म्हणायचं? बंड्या अंकल. बंड्या अंकल. गुरुजी तुम्हाला सांगतो ह्यांनी जर लई शहाणपणा केला काय केला तर मला सांगा तिथं येऊन या ना तुम्ही. बघ बघ असा धाक पाहिजे तुला बघ अक्कलीन. अहो गुरुजी त्या बंड्याचं काय ऐकता ते स्वतः अडाणी त्याला विचारा बरं 10 + 2 किती. याला याला शाळेत गेल्यावर बघतो मी. शाळेत गेल्यावर असं 2 ठोके देऊन सरळ करतो बघा. त्याला ठोके देऊन सरळ करा खरंच. अहो ग्रामपंचायत एवढा यांच्या इमारतीसाठी खर्च करते, जिल्हा परिषद निधी देते, शासन अनुदान देते आणि तरी सुद्धा यांना वर्गात बसायला नको. काय करताय या मुलांना आजकालच्या? पटसंख्या कमी व्हायला लागली हो पार. शाळेत मुलंच नाही राहिली. मुलं नाही तू शाळेत? पटसंख्याच नाही राहिली. नाही राहिली होय. मास्तर एक काम करा ना, तुम्ही माझं लग्न लावून द्या ना. का बरं? अहो पटसंख्या वाढवतो आपण. मोकार पटसंख्या वाढवतो. चालते चालते या तुम्ही. चल पुढे चल. अरे आगावानी उत्तर मोठ्या माणसांची असं बोलतोय. बंड्या म्हणतोय त्याला. मारू नका. अरे तुझ्या वडिलाच्या वयाचा आहे रे तू. अहो गुरुजी शासनाला लुटून लुबडून काय झालंय माझं? शाळेतले भात खाल्लं मी. भात खायला जात होतो. अरे ह्या लुटायचं. अरे पळतो कुठे? ओ धारा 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 धारा. नमस्कार गुरुजी. काय झालं? अहो शाळेत बसायला नको. हिथं हिथं बोमला झिंडतोय नुसता. कार गो बस ना शाळेत. गुरुजी म्हणतात ते ऐक ना जरा. अरे दुसरा तू बी आला झाला का? तुला कळत नाही का माझं शिक्षण झालंय म्हणून? अरे झालंय ठीक आहे ना, पण तुला अक्कल तरी आलीत का? कसं वागवतोय माणसांशी? याच एक कळत नाही मला. हा मोठ्या माणसाला नावानी आरे तुरे का हाक मारतोय? अहो त्याला तीच अक्कल नाही, तेच शिकवा शाळेत जाऊन. आणि डबल शिकलेलं काय वाईट आहे? जेवढं शिकन तेवढं ज्ञानात वाढ होते. बरोबर का नाही? बरोबर. मग शिक. याला आता वर्गात बरोबर सरळ करतो मी. तुम्ही काळजीच करू नका. आणि हे जर पळून बिळून गेलं ना मला सगळं माहिती कुठं जाते काय करते. फक्त माझी एकदा गाठ घ्या, तिथून उचलून आणू त्याला आपण. हा येऊ का मग याला चालणं शिकवा जरा चालणं आणायचं गोष्टी. तू आहे ना भेट फक्त आता तुला सांगतो. चल चल पुढे चल. आता जर तुला पकडायला माणूसच भेटलाय मला. अहो गुरुजी वय पुस्तक नाही दप्तर नाही, तुम्ही शाळेत कुठे घेऊन चालले? तू आजच्या दिवस खिचडी भात खा पण शाळेत बस. चल बर गुरुजी ऐका ना, 2 मिनिटं चाला ना तुमच्या सोबत बोलायचं. तुला काय बोलायचं शाळेत गेल्यावर बोल. चल अहो 2 मिनिटं तर चाला, लय महत्वाचं बोलायचं राव इथे. चल तू शाळेत फक्त चल, बाकी काय बोलायचं ते बोल. शाळेत तर राहूच. हा बर गुरुजी मला सांगा, शासन तुम्हाला आहे ना आम्हाला शिकवायचा पगार देतय? देतय. बरोबर का नाही? देतय. मग आम्हाला शिकायचा पगार का नाही देत? एवढं सांग लय मोठ्या बात मारतो रे. मला सांगा मी काय चुकीचं बोललो? बरोबरच बोललो की? चल गुरुजी तुम्हाला मला शाळेतच न्यायचंय ना. चला फक्त आहे ना शाळा बंद पडल्यावर मला बोलू नका. चला चला चल चल पळून कुठं जाशील तू आता? आईशिवायनी थांबा. हे गुरुजींना सांगा राव मला प्राथमिक शाळेत बसवायला घेऊन चाललेत. अहो गुरुजी याला कशाला घेऊन चालले? तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. अहो ह्यो आहे ना ह्यो जुनी मॅट्रिक पास आहे, याला कोण नाही आता शाळेत. यात झालंय शिक्षण सगळं. बघितलं ना मी तुमच्या पेक्षा जास्त शिकलोय. मग याची जुनी मॅट्रिक झाली? तुम्ही नवीन आहे गावात म्हणून तुम्हाला माहिती नाही, तुमच्या ओळखी नाही एवढ्या. ह्यो पास झालाय जुनी मॅट्रिक. मला वाटलं बारक पोरग म्हणून मी तुला शाळेत. हे मूर्ती लहान आहे पण त्यांची कीर्ती गावागावात गाजलेली आहे. सांगतोय मी त्याला उगाच मला गावभर पिटू पिटू घेतले. अहो याला याला सोडा तुम्ही. तो का त्याला धरा पकडा पकडा त्याला पकडा धरा धरा पकडा तुझ तुझ्या आपण.